श्रावण महिन्याची सुरुवात आपण मस्तपैकी साबुदाणे आप्यांपासून करत आहोत। मस्त दिसतात, बाहेरून खुसखुशीत आणि बघू शकाल आतपर्यंत मस्त शिजले जातात, एकदम छान होतात। मस्त त्याचा खरपूसपणा जिभेवर रेंगाळतो, जबरदस्त, एकदम भन्नाट। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण साबुदाण्याचे आप्पे कसे बनवायचे ते बघतो। साबुदाणा वडे आपण यापूर्वी बनवलेले आहेत, पण वडेमध्ये डीप फ्राय होतात, तळून आपण तो खातो। आप्प्यामध्ये शॅलो फ्राय होतात आणि मस्त तितकेच छान चमचमीत आणि कुरकुरीतही होतात। तर सगळ्यात आधी साबुदाणा कसा भिजवायचा ते बघूयात। यापूर्वीही खूपदा मी सांगितलं, 30 टिप आहे। 1 कप साबुदाणा घेतलेला आहे, यामध्ये पाणी घालायचं, एक 3 ते 4 वेळा हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा। बेसिकली यामधलं स्टार्च काढून घ्यायचं। साबुदाणा स्वच्छ धुवून झाला की साबुदाणा जेवढा घेतला त्याच्या तिप्पट पाणी यामध्ये घालायचं आणि एक अर्धा तास आपण हे पाण्यामध्ये भिजवत ठेवूया। साबुदाणा अर्धा तास मी पाण्यामध्ये ठेवला आणि छान असा फुलून आलाय, तुम्ही बघू शकाल। आता एक पातेलं घ्यायचं, त्यावर गाळणी, यामध्ये त्या गाळणीमध्ये चाळणीमध्ये यातलं जास्तीचं पाणी काढून घ्यायचं, यावर झाकण ठेवायचं आणि रात्रभर किंवा कमीत कमी एक 5 ते 6 तास तरी असंच भिजत ठेवायचं। आता आधेमध्ये तुम्हाला वाटलं की साबुदाणा खूप कोरडा होतोय, सुका होतोय, तर त्यावर एक पाण्याचा हपका घालून थोडंसं पाणी घ्यायचं, शिंपडायचं, त्याला हपका असंही म्हणतात, आणि मिक्स करायचं व्यवस्थित आणि पुन्हा झाकून ठेवायचं। साबुदाणा इथे मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे आणि बघू शकाल परफेक्ट असं त्याचं टेक्स्चर झालं, छान असा फुललेला आहे, मोत्यांच्या दाण्यासारखा, आणि अजिबात स्टिकी नाही आहे, मस्त। प्लेटमध्ये काढूयात। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। साबुदाणा उपवासाला चालतो, ही माहिती किंवा ही प्रथा कोणी पाडली याबद्दल काहीच माहिती नाही आहे, कारण साबुदाणा मुळात भारतीय नाही। साबुदाणा साऊथ अमेरिकेमध्ये, ब्राझीलमध्ये याचं ओरिजिन आहे। भारतामध्ये तो आयात केला जायचा। दुसऱ्या महायुद्धानंतर त्याचं इम्पोर्ट बंद झाल्यानंतर उष्णकटिबंधात हा पिकवला जातो, त्यामुळे साधारण केरळ, तमिळनाडू तिकडे त्या भागामध्ये याची निर्मितीला सुरुवात झाली। पण उपवासाला चालतो हे कोणी इन्व्हेंट केलं मला तरी माहिती नाही, तुम्हाला असेल तर कमेंट करून नक्की कळवा। आता यामध्ये उकडून स्मॅश केलेला बटाटा घातलाय, अर्धा चमचा जिरं। आता हे सगळे जिन्नस मी जे घालते, बरेच जण कोथिंबीर खात नाही, ऑप्शनल आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, तुम्हाला नसेल चालत नका घालू। हिरवी मिरचीचा ठेचा बऱ्यापैकी, मीठ चवीपुरतं, नमनाला घडीभर तेल, तशी चिमूटभर साखर, ऑप्शनल आहे। आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट 2 ते 3 चमचे आणि लिंबाचा रस, मस्त। आता हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं, हलक्या हाताने करायचं, साबुदाण्याचं टेक्स्चर गेलं नाही पाहिजे, त्यामुळे अगदी हलक्या हाताने हे सगळं मिसळून घ्यायचं। चला, हलक्या हाताने हे असं मळून झालं, गोळा करायची गरज नाही आहे खरं, फक्त हे सगळं जिन्नस कंबाईन करायचं। आता याचा छोटा गोळा करून घ्यायचा। आप्पे पात्राचा तुमचा साचा किती मोठा आहे, त्याच्यात काय साईजचा वडा बसू शकतो त्या अंदाजाने। आता मी हे आप्पे पात्रात करते, त्यामुळे खूप असं मळून नाही घेते, कारण ते नाही सुटत आप्पे पात्रात। तेलात तळत असाल तर थोडासा गोळा करून घ्याल, त्याला बाइंडिंग आलं पाहिजे, नाहीतर मग तेलात ते फुटतील। सो या पद्धतीने सगळे गोळे करून घेते। आप्पे बनवून तयार आहेत। 1 कप साबुदाण्यामध्ये 12 आप्पे व्यवस्थित होतात। आता आप्पे बनवून घेऊयात।
आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता तेल घालायचं, अर्धा चमचा. आणि आता हे साबुदाण्याचे आप्पे यामध्ये ठेवून घ्यायचे. आणि खालच्या बाजूने छान असं खरपूस फ्राय होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. आता एकेका साईडने होत आले की याला रोटेट करून घ्यायचे. वाव, बघू शकाल कसले मस्त खरपूस झालेत. मस्त. आता आप्पे सगळ्या बाजूने मस्त असे फ्राय करून झालेले आहेत. मधले पोर्शन पटकन फ्राय होतो, त्यामुळे हे आधी काढून घेते. मस्त छान दिसत आहेत, खरपूस एकदम. हे आप्पे आहेत त्यामुळे कुठेही असं ते दबल्यासारखे वगैरे झाले नाही आहेत. आणि छान आतपर्यंत शिजतातही हे साबुदाण्याचे आप्पे. आणि मेन म्हणजे न तळता करतो आपण. आता याच पद्धतीने पुढचे पण आप्पे आपण बनवून घेऊया. साबुदाण्याचे आप्पे बनवून तयार आहे. अप्रतिम दिसतात, छान असे खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात. आणि आतमध्ये पण बघू शकता तुम्ही कच्चे नाही आहेत, छानपैकी शिजलेले आहेत. तळ करण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं करू शकता. साबुदाण्याचेच नाही पण उपवासाचे आप्पे जे वरईच्या पिठापासून केले त्याची पण रेसिपी आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपडेट करते. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.